कोविड सेंटरला 100 बेडची देणगी। दानशूर व्यक्तींनी कोविड सेंटरला मदत करावी। तहसीलदार सुराणा। कोरोनाची रुग्णसंख्या झपाट्याने वाढत असल्यानं कोविड केअर सेंटरमधील सुविधेवर मर्यादा येत आहे। बेड, गॅस सिलेंडर, मास्क, सॅनिटायझर यासारख्या वस्तूंची गरज भासत असल्यानं दानशूर व्यक्तींनी शासकीय कोविड केअर सेंटरमधील पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत करण्यासाठी पुढे यावं असं आवाहन तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी केलं। भेंडा येथील श्री संत नागेबाबा भक्त निवासामध्ये सुरू असलेल्या शासकीय कोविड केअर सेंटरकरिता पंचगंगा सीड्सनं 100 बेडची देणगी दिली। पंचगंगा सीड्सचे संचालक काकासाहेब उत्तमराव शिंदे यांनी भेंडा येथे तहसीलदार श्री सुराणा यांच्याकडे 100 बेड सुपूर्द केले। यावेळी सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिराज सूर्यवंशी, मुकाना आरोग्य केंद्राच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर भाग्यश्री सारुण कीर्तने, डॉक्टर योगेश साळुंके, बाजार समितीचे सभापती डॉक्टर शिवाजी शिंदे, डॉक्टर कोलते, किशोर मिसा, सुभाष महाशिकारे, राजेंद्र शिंदे, नंदू गव्हाणे आदी उपस्थित होते। यावेळी बोलताना तहसीलदार सुराणा म्हणाले, भेंडा कोविड केअर सेंटरमध्ये आज अखेर 162 रुग्ण ऍडमिट आहेत। काही रुग्णांना कॉट गादी बेड शिल्लक नव्हते। ही अडचण ओळखून उद्योजक श्री शिंदे यांनी 100 बेड्स दिले। त्यामुळे येथील एकूण बेड संख्या 250 झाली असून 250 बेडची आवश्यकता आहे। तसेच गॅस सिलेंडर, मास्क, सॅनिटायझर सुद्धा आवश्यकता आहे। तालुक्यात रुग्णवाहिकाही कमी पडत आहेत। कोणी प्रायोजक असेल ते 2 रुग्णवाहिकांची मदत करावी। रोख रक्कम न देता दानशूर व्यक्तीने पुढे येऊन वस्तुरूपाने मदत करावी असं आवाहन श्री सुराणा यांनी केलं आहे। साक्षर इंडिया लाईव्ह प्रतिनिधी रवींद्र लिंबोरे, नेवासा। कोविड केअर सेंटरमध्ये पंचगंगा सीटचे मालक श्री शिंदे साहेब आले आणि त्यांनी प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन किंवा एक आव्हान आम्ही त्यांना केलं होतं की बस मला कोविड केअर सेंटरसाठी जर काही मदत करता येत असेल तर त्यांनी मदत करावी। तर त्यांनी या ठिकाणी आपल्याला फार मोठी मदत दिलेली आहे। आज कोविड केअर सेंटरमध्ये बेड्स उपलब्ध नाही, आज त्यांनी त्यांच्या वतीने 100 बेड्स उपलब्ध करून दिलेले आहे। आणि तालुक्यातील विविध जे मोठे लोक आहेत, मनाने असो किंवा पैशाने असो, फुलना फुलाची पाकळी जर त्यांनी कोविड केअर सेंटरसाठी जर डोनेट केली तर फार मोठं एक आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होऊ शकतो आणि आपण कोविडला फार धैर्यपणाने सामोरे जाऊ शकतो। मी सर्वांना विनंती करेल प्रशासनाच्या वतीने की आपण जास्तीत जास्त मदत कोविड केअर सेंटरला करावी। आणि शिंदे साहेबांचा मी प्रशासनाच्या वतीने विशेष आभार मानतो की त्यांनी आम्हाला कोविड केअर सेंटरसाठी 100 बेड्स उपलब्ध करून दिले आहेत।